हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती आणि अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण भरपूर वेगवेगळ्या पदार्थांपासून म्हणजेच वाळकाचे धपाटे, पराठे, मेथीचे पराठे, आलूचे पराठे असे भरपूर वेगवेगळ्या पदार्थांपासून पराठे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ पाहिलेला आहे. आज आपण टरबूज खाल्ल्यानंतर आतील जो पांढरा गर असतो त्यापासून धपाटी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. हे धपाटे बनवल्यानंतर खायला जेव्हा देऊ तेव्हा कोणाला ओळखू सुद्धा येणार नाही की हे आपण कशापासून बनवले ते. चला तर पाहू त्याची कृती. आतला जो पांढरा गर आहे हा गर आपण किसून घेणार आहोत. मी ते किसणी घेतलेली आहे आणि या किसणीने टरबूजमधील पांढरा जो गर आहे तो किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अर्ध्या टरबूजच्या फोडी ज्या केल्या त्याच्या पूर्ण गर काढून वरचा टपर फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीचे किस पडतो. फक्त लालसर भाग घ्यायचा नाही, पांढरा भागच घ्यायचा आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. अर्धा टरबूज मधील पांढरा गर आहे तो किसणीने किसून घेतलेला आहे आणि वरचे टरबूजचे टपर फेकून द्यायचे. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल किंवा तांदळाचं पीठ टाकलेलं आवडत नसेल तर नुसती ज्वारीचे पीठ टाकून सुद्धा तुम्ही धपाटे बनवून घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे यामध्ये तिखटच्या ऐवजी हिरव्या मिरच्यांचा ठेचा सुद्धा वापरू शकता आणि बारीक चिरलेला कांदा सुद्धा वापरू शकता. किसलेल्या मिश्रणामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर दुसरं पिठाचं प्रमाण वाढू शकतं. 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. 1 ते 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मी मीठ टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर. यामध्ये तिखटचं प्रमाण तुमच्या चवीनुसार टाकावं. मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. तुम्ही तिखटच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. सर्व मिश्रण अगदी चांगलं मिक्स करायचं. सर्वात महत्त्वाची टीप, हे पीठ घट्ट तिंबायचं आहे कारण थोड्या वेळानंतर पुन्हा पीठ नरम पडते, त्यामुळे सुरुवातीलाच हे पीठ घट्ट तिंबायचं आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जर पीठ तिंबताना अजून पीठ लागत असेल तर तुम्ही ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ सुद्धा टाकून घेऊ शकता. आणि हे पीठ जास्तच घट्ट झालं असेल तर तुम्ही दह्याचा वापर सुद्धा करू शकता. पण सर्वात महत्त्वाची टीप, हे पीठ घट्टच तिंबावं कारण थोड्या वेळानंतर पुन्हा नरम होते. सर्व पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्याऐवजी नुसतं ज्वारीच्या पिठाचे धपाटे सुद्धा करू शकता. आवडत असल्यास यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेऊ शकता. सर्व पीठ घट्ट तिंबून घेतलेलं आहे. याचे आता आपण पराठे म्हणजे धपाटे बनवून घेऊया. स्लो गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तोपर्यंत आपण धपाटे म्हणजेच पराठे थापून घेणार आहोत. मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. पॉलिथिनवर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने धपाटे बनवतो तशा पद्धतीने याला थापून घेणार आहे. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने याला लाटून घेऊ शकता. ज्याप्रमाणे भाकर थापतो त्याप्रमाणेच मी इथे धपाटी बनवून घेतलेली आहे. तावा सुद्धा गरम झालेला आहे. याला हातावर घेऊया. हे धपाटे तुम्हाला जाड हवे किंवा पातळ हवे त्यानुसार थापून घ्यावे. मी खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशा पद्धतीने थापून घेतलेले आहे. हातावर घेतलेले आहे. तावा गरम झालेले आहे. यावर धपाटे टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम स्लोच आहे. एका साईडने धपाटी झालेली आहे. सराट्याच्या साहाय्याने याला काढून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ होऊ देऊया. चमच्याच्या साहाय्याने यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केलेली आहे. स्लो टू मीडियमवर थोडा वेळ एका साईडने होऊ देऊ. थोड्या वेळानंतर पुन्हा याला पलटून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी धपाटी अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास पुन्हा एकदा वरून थोडंसं तेल टाकून घेऊ शकता आणि थोड्या वेळाने पुन्हा पलटून दोन्ही साईडने धपाटीला छान भाजून घ्यायचं आहे. ही धपाटी आपण थापून दाखवली होती. अजून एक धपाटी मी तुम्हाला लाटून कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. धपाटी दोन्ही बाजूनी भाजून तयार आहे. याला प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. खाल्ल्यानंतर याची चव खूप छान लागते. टरबूजच्या आतील पांढऱ्या गरापासून ही बनवली कुणाला ओळखू सुद्धा येणार आहे. अजून एक पिठाचा गोळा घेतलेला मी पॉलिथिनवर थोडंसं तेल लावून लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पॉलिथिनला गोल फिरवत अशा पद्धतीने धपाटे लाटून घ्यायचे. तुम्हाला धपाटे जाड आवडतात किंवा पातळ आवडतात त्यानुसार लाटून घ्यायचे. टरबूजच्या आतील पांढऱ्या गरापासून बनवलेले धपाटे लाटून तयार आहे. तावा सुद्धा गरम आहे. हातावर धपाटे घेतलेले मी ताव्यावर टाकून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. तावा गरम झाल्यानंतरच धपाटे ताव्यावर टाकावे ही एक महत्त्वाची टीप आहे. चमच्याच्या साहाय्याने यावर थोडंसं
तेल टाकून घेऊ. थोडा वेळ होऊ दिलेला आहे आणि 1-2 मिनटानंतर पुन्हा सराट्याच्या साहाय्याने हे धपाटे पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा होऊ देऊया. पुन्हा थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सगळीकडे पसरून घ्यावं. आता गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करू शकता आणि पुन्हा एका साईडने भाजल्यानंतर पुन्हा पराठा पलटून पुन्हा थोडंसं तेल टाकून किंवा बटर किंवा लोणी टाकून सुद्धा हे पराठे तुम्ही भाजून घेऊ शकता. पराठे दोन्ही बाजूनी अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहे आणि गरमागरम पराठा खाण्यासाठी तयार आहे. याला आपण दह्याच्या चटणीसोबत, कांद्याची आणि चिंचेची चटणी, मिरम चटणीसोबत किंवा नुसते सुद्धा खाऊ शकता. मी इथे दह्यासोबत सर्व करून घेतलेलं आहे. मिरम चटणी, कांद्याच्या चटणीचा, अशा भरपूर वेगवेगळ्या चटणीचा व्हिडिओसुद्धा मी यूट्यूबवर प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर टाकलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. गरमागरम धपाटे मी लोणच्यासोबत खाऊन पाहिलेली आहे आणि दह्यासोबत सुद्धा खाऊन पाहिलेली आहे. अगदी मस्त चव झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.